नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ। मित्रांनो, श्रीकृष्णांनी खरंच सांगितलं आहे, जे काही घडलं ते चांगलंच घडलं, जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय, आणि जे घडणार आहे ते पण चांगलंच घडणार आहे। मित्रांनो, कधी कधी आपल्या मनातही प्रश्न येतो की प्रत्येक परिस्थिती चांगली नाही राहू शकत, आपल्यासोबत खूप काही वाईट घडलेले असताना। पण माणसाला वेळोवेळी प्रश्नांची उत्तर मिळाल्यावर खात्री पडते की जे काही घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय, फक्त आपण आपले कर्म प्रामाणिकपणे करत राहिले पाहिजे, बाकी सर्व काही त्याच्यावर सोडायचे। मित्रांनो, या घटनेमध्ये एकदा मृत्यूची देवता असलेल्या यमराजांनी आपल्या एका दूताला पृथ्वीवर पाठवले। एक स्त्री मरण पावली होती, तिचा आत्मा आणावा लागणार होता। देवदूत जमिनीवर आला पण त्याला काळजी वाटू लागली, कारण त्या महिलेला लहान लहान 3 अशा मुली होत्या। एक तर एवढी लहान होती की तिच्या आईला पकडून रडत होती। 3 लहान मुली आणि त्यांची आई आता ह्या जगात नव्हती आणि त्यांना पाहण्यासाठी कोणीच नव्हतं। नवरा आधीच गेला होता, कुटुंबात दुसरं कोणी नव्हतं। आता ह्या 3 मुलींचं काय होणार? देवदूताला हे समजल्यावर तो त्या महिलेचा आत्मा न घेताच रिकाम्या हाताने परत जाऊ लागला। देवदूत जाऊन मृत्यूची देवता यमराजाला सांगतो की त्या महिलेचा आत्मा आणणं मला शक्य नाही, मला माफ करा, पण तुम्हाला परिस्थिती माहीत नाही। मग मृत्यूची देवताने विचारलं काय झालं। मग देवदूताने सर्व काही हकीकत सांगितली जी त्याने पाहिली होती आणि सांगितलं, माझे हृदय हे करू शकलं नाही, त्या स्त्रीला अजून काही दिवस आयुष्य द्यायला हवं, निदान मुली तरी मोठ्या होईपर्यंत, आणि त्यांना बघायला कोणी नाही। हे ऐकून मृत्यूच्या देवतेला खूप राग आला आणि सांगितलं, म्हणजे तुला जास्त समजायला लागलं तर ज्याच्या इच्छेने जन्म होतो आणि ज्याच्या इच्छेने मृत्यू होतो त्याच्या विरोधात जाऊन तू मोठा अपराध केला आणि त्याची तुला शिक्षा मिळेल, आणि शिक्षा म्हणजे तुला पृथ्वीवर जावं लागेल आणि तोपर्यंत राहावं लागेल जोपर्यंत तुला तुझी चूक समजत नाही। जेव्हा तुला तुझ्या चुकीची जाणीव होईल आणि जेव्हा तू ह्या चुकांवर 3 हसून घेशील तेव्हा तुला इथं परत बोलवलं जाईल। मग देवदूताने विचार केला, मी तर बरोबर आहे, मग मला माझ्यावरच हसायला 3 संधी कशी भेटेल, असा विचार करत असताना त्याला जमिनीवर फेकण्यात आले। आता त्याचं शरीर प्रत्येक गोष्टीला महसूस करायला लागलं होतं, जसा एका मनुष्याचं शरीर असतं। त्याच्या शरीरावर एकही कपडा नव्हता। मंदिराजवळ तो देवदूत कडक थंडीत तसाच पडला होता। तेथूनच माधव नावाचा एक चांभार जात होता। हिवाळ्याचे दिवस जवळ आले होते। काही पैसे गोळा करून मुलांसाठी कोट आणि ब्लँकेट घेण्यासाठी तो शहरामध्ये जात होता। तो शहराकडे जात असताना त्याला रस्त्याच्या कडेला एक नागडा माणूस थरथर कापत पडलेला दिसला। हा नग्न मनुष्य तोच देवदूत होता ज्याला पृथ्वीवर टाकण्यात आले होते। माधवला त्याची दया आली। जेव्हा माधवने त्याला पाहिलं तो हैराण होऊन गेला, कारण त्याने याआधी असा मनुष्य कधी पाहिला नव्हता। त्याच्या चेहऱ्यावर खूप तेज होते। मग विचार करू लागला, हिने कपडे का घातले नाही? कदाचित त्याचा सर्व सामान चोरीला गेला असेल। पण माधवने विचारलं, तू कोण आहेस? मग देवदूताने सांगितलं, मी आता काही सांगू शकत नाही, मला फक्त इथे दंड भोगायचा आहे। माधवने विचारलं, तुझं घर कुठे आहे? माझं घर नाही आहे, असं देवदूताने सांगितलं, मला फक्त दंड भोगायचा आहे। मग माधवने आपल्या मुलांसाठी कपडे खरेदी करण्याऐवजी त्याने त्या माणसासाठी ब्लँकेट आणि कपडे विकत घेतले। या माणसाकडे खाण्यासाठी आणि पिण्यासाठी पैसे नव्हते, त्याच्याकडे घरही नव्हते, त्याला राहता येईल असं शेडही नव्हतं। तर माधव चांभार म्हणाला, आता तू माझ्यासोबत चल, पण जर माझी बायको रागवली, ज्याची मला खात्री आहे कारण तिने मुलांसाठी कपडे घेण्यासाठी पैसे दिले होते, जर ती रागवली ओरडली तर नाराज होऊ नको, काही दिवसातच सर्व काही ठीक होऊन जाईल। माधव त्या देवदूताला घेऊन घरी आला। खरं तर घरात देवदूत आला हे ना माधवला माहीत होतं ना त्याच्या बायकोला माहीत होतं। पतीसोबत कपडे न घातलेला माणूस पाहून त्याच्या पत्नीला खूप राग येतो, पण ती माधवचीच बायको होती, तिला पण दया येते। मग ती त्याच्यासाठी भोजन बनवते आणि प्रेमाने वाटते। हे पाहून देवदूत पहिल्यांदा हसला आणि जोरात जोरात हसला। माधवने त्याला विचारले, तू हसतोस का, काय झाले? मग देवदूताने सांगितलं, आता तुला काहीच सांगू शकत नाही, मला इथं फक्त दंड भोगायचा आहे। देवदूत पहिल्यांदाच का असला माहीत आहे का? कारण त्याने पाहिलं की ना माधवला माहीत ना त्याच्या बायकोला माहीत की घरी देवदूत आला आहे, ज्याच्यामुळे त्यांचं घर आनंदाने भरून जाणार आहे। पण माणूस किती दूर पाहू शकतो? पत्नीला फक्त एक ब्लँकेट आणि मुलाचे कपडे दिसत होते जे नवऱ्याने आणले नाही, आणि जे आलं होतं ते दिसत नव्हतं, कारण माणूस काय हरवला हेच बघतो, काय सापडलं हे बघत नाही। त्याला स्वतःचा मूर्खपणा जाणवला म्हणून तो असतो। लवकरच
देवदूत त्यांच्या घरी एका सदस्यासारखा राहू लागला। ते देवदूताला मेकू म्हणून बोलू लागले। तो देवदूत असल्यामुळे त्याने 7 दिवसातच चांभाराचे सर्व काम शिकून गेला आणि त्याचे जोडे इतके प्रसिद्ध झाले की माधव चांभार महिन्यातच श्रीमंत होऊ लागला। अर्ध्या वर्षानंतर त्याची कीर्ती संपूर्ण जगापर्यंत पोचली आणि त्याच्यासारखे बूट कोणीच बनवत नव्हते, कारण तो शूज देवदूत बनवायचा। सम्राटाचे जोडे देखील तेथेच बनवले जायचे। पैशाचा पाऊस पडू लागला। एके दिवशी सम्राटाचा माणूस आला आणि तो म्हणाला की हे चामडे खूप मौल्यवान आहे, ते सहजासहजी मिळत नाही, कोणतीही चूक करू नका आणि शूज एकदम मस्त बनवायचे। लक्षात ठेवा की शूज बनवायचे आहेत, स्लीपर नाही, कारण त्या देशात माणसाचा मृत्यू झाला की त्याला स्लीपर घातले जायचे। माधवने देवदूताला सांगितले की आज आपण झोपायला नको, शूज बनवावे लागतील, सम्राटाचा स्पष्ट आदेश आहे, एकही चूक झाली तर आपण अडचणीमध्ये येऊ। मग देवदूत शूज बनवायला घेतो, पण देवदूताने शूज न बनवता फक्त स्लीपर बनवले। स्लीपर बनवल्याचे पाहून माधवला खूप राग येतो आणि स्वतःचं डोकं मारून घेतो। आता काही होऊ शकत नाही, आपल्याला आता फाशी देणार आणि वारंवार सांगितले की स्लीपर बनवायचे नाहीत, मग स्लीपर कशासाठी? तेवढ्यात कोणीतरी दरवाजा ठोठवला। तो माणूस सम्राटाचा सेवक होता आणि त्याने सांगितलं, शूज बनवले तर नाही ना, स्लीपर बनवा, कारण सम्राटाचा मृत्यू झाला आहे। हे ऐकून देवदूत दुसऱ्यांदा जोरात जोरात हसू लागला। माहीत आहे का देवदूत का असला? कारण भविष्य अज्ञात आहे, त्याच्याशिवाय कोणालाच माहीत नाही की पुढे काय होणार आहे, आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो। जर सम्राट जिवंत असेल तर शूजची गरज होती, जर तो मेला तर त्याला स्लीपरची गरज होती। मग माधवने त्याचे पाय धरले आणि माफी मागू लागला की मी तुला भलं बुरं बोललो। असेच दिवस जात होते आणि एके दिवशी एक वृद्ध स्त्री 3 मुलींसोबत माधवच्या घरी आली। तिघांचेही लग्न होणार होते आणि तिघांनी त्यांच्यासाठी शूज बनवण्याची ऑर्डर दिली होती। त्यांच्यासोबत एक वृद्ध स्त्री होती जी खूप श्रीमंत होती। त्या 3 मुलींना पाहून देवदूताने ओळखले की ह्या त्याच 3 मुली आहेत ज्यांच्या आईचा आत्मा घेण्यासाठी मला पाठवलं होतं। ते सर्व निरोगी आणि सुंदर दिसत होत्या। मग देवदूताने म्हाताऱ्या स्त्रीला विचारलं, तुम्ही कोण आहात आणि ह्या 3 मुली तुमच्या कोण लागतात? म्हातारी म्हणू लागली, माझ्या शेजारी एक गरीब स्त्री राहायची, या 3 मुलांची आई लहानपणीच गेली, तेव्हा त्यांना सांभाळायला कोणीच नव्हतं, मला दया आली, मला मुलबाळ नाही, मला दया आली, मुलबाळ नाही, मग मी ह्या 3 मुलींचा सांभाळ केला आणि ह्या 3ही माझ्या जीवनामध्ये आनंद भरून दिला। आई हयात असती तर या 3ही मुलींना उपासमार आणि गरिबीत वाढावं लागलं असतं। आई गेली पण ह्या 3 मुलींचे संगोपन मोठ्या ऐश्वर्याने झाले। आता ह्या 3ही त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या संपत्तीच्या मालक होत्या आणि ते सम्राटाच्या कुटुंबात लग्न करणार होते। हे ऐकून देवदूत तिसऱ्यांदा परत जोरात जोरात हसायला लागला। माहीत आहे का तो का हसला? कारण त्याला समजलं की त्याने सर्वात मोठी चूक केली। नियती महान आहे, आपण जेवढे पाहू शकतो तेवढंच आपण पाहतो, ज्यांना दिसत नाही त्यांचा विस्तार खूप आहे। आपण जे पाहू शकतो त्यावरून आपण काय घडणार आहे, काय होईल याचा अंदाज बांधू शकत नाही। माधवला तो सर्व हकीकत सांगतो, मी माझ्या मूर्खपणावर 3दा हसलो आणि आता माझी शिक्षा पूर्ण झाली, आता मी जातो, जे झालं ते चांगलंच झालं, जे होतंय ते पण चांगलंच होतंय, जे होणार आहे ते पण चांगलंच होणार आहे, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।